नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एकलव्य एज्युकेटर्स चॅनलवर एकलव्य स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन अभियानात मी प्राध्यापक गजानन पाटील आपलं स्वागत करतो। मित्रांनो, या अभियानामध्ये आपण जो भारतीय राज्यघटना हा विषय डिस्कस करत आहोत, त्या विषयामध्ये आपण घटक राज्याचं कार्यकारी मंडळ हा टॉपिक डिस्कस करायला सुरुवात केलेला होता। आता घटक राज्याचं जे कार्यकारी मंडळ आहे ते आपण पाहिलेलं होतं की ते 4 घटकांपासून निर्माण होते। राज्यपाल, मुख्यमंत्री, त्यांचं मंत्रिमंडळ आणि महाधिवक्ता हे 4 घटक। ठीक आहे, आता त्याच्यापैकी जे राज्यपाल आहेत ते आपण घटक राज्याचं विधिमंडळ डिस्कस करतानाच आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे। त्याच्यानंतर मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ हे आणखी 2 चॅप्टर म्हणजे असे जवळजवळ हे 3ही मुद्दे हे ऑलरेडी आपण डिस्कस केलेले आहेत। आपल्या ह्या चॅनलवरती तुम्हाला प्लेलिस्टमध्ये जे भारतीय राज्यघटना याचं जे एक प्लेलिस्ट मिळेल त्याच्यामध्ये सर्व लेक्चर तुम्हाला दिलेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता। चौथा आणि शेवटचा टॉपिक जो आहे आपला कार्यकारी मंडळाचा तो म्हणजे महाधिवक्ता, की जो भारतीय संविधानामध्ये कलम 165 नुसार आपल्याला हे पद निर्माण केलेलं आहे। मग महाधिवक्ता ह्या पदासंदर्भात जे काही प्रश्न विचारले जातात, जसं की महाधिवक्ता ह्या पदाची नियुक्ती कशी केली जाते, त्यांची पात्रता काय असते, ठीक आहे, त्यांचा कार्यकाळ किती असतो, त्यांना कोणती अधिकार प्राप्त होत असतात, किंवा असे काही मुद्दे आहेत की जे एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू आपल्याला मोस्ट इम्पॉर्टंट ठरतात, ते सर्व मुद्दे आजच्या लेक्चरमध्ये आपण डिस्कस करणार आहोत। तत्पूर्वी तुम्हाला जर आपले नियमित व्हिडिओ जर प्राप्त होत नसतील तर एकलव्य एज्युकेटर हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि तुमचा जर व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुप असेल आणि त्या ग्रुपवरती जर नवीन व्हिडिओच्या लिंक याव्यात असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आपला नंबर ॲड करा आणि तशात तुम्हाला लिंक शेअर केल्या जातील। बघूया मित्रांनो, महाधिवक्ता हा नवीन टॉपिक। विद्यार्थी मित्रांनो, घटक राज्यातलं महाधिवक्ता हे पद जर आपण केंद्रीय स्तरावर जर एक इक्वल पद जर शोधायचा प्रयत्न केला तर ते कोणतं पद आहे तर महान्यायवादी। म्हणजे केंद्रीय स्तरावर केंद्रीय कार्यकारी मंडळामध्ये महान्यायवादी आणि घटक राज्यामध्ये महाधिवक्ता हे 2 पदं असे इक्वल आहेत, म्हणून तुम्ही अभ्यास करताना ह्या दोन्ही पदांचा अभ्यास तुम्ही सोबतच करायचा आहे। मी वारंवार तुम्हाला सांगत आलो की केंद्रीय कायदेमंडळ असेल, घटक राज्याचं कायदेमंडळ असेल किंवा केंद्रीय कार्यकारी मंडळ आणि घटक राज्याचं कार्यकारी मंडळ याच्यातला प्रत्येक पॉईंट तुम्ही असा एकमेकाशी कंपेअर करूनच डिस्कस केला पाहिजे, त्यांनी लक्षात राहायलाही सोपं जाते आणि त्याच्यामध्ये जो विरोधाभास आहे किंवा जिथे एक्सेप्शन आहेत किंवा जिथे काहीतरी भिन्नत्व आहे तर ते तुमच्या लक्षात राहील, आणि जिथे भिन्नत्व आहे तिथे बऱ्याचदा प्रश्न विचारले जातात। तर आजचं जे हे चॅप्टर आपण डिस्कस करत आहोत ते म्हणजेच महाधिवक्ता, एक्झॅक्टली घटक राज्यात महाधिवक्ता, की जो कार्यकारी मंडळाचा एक भाग आहे। आता लक्षात घ्या मित्रांनो, महाधिवक्त्या संदर्भात महाधिवक्त्याचे वैशिष्ट्य काय आहेत पदाचे, त्यांची नियुक्ती कशी केली जाते, कार्यकाळ किती असतो, त्यांना कोणते अधिकार प्राप्त होतात, हे जे सर्व मुद्दे डिस्कस करायचे आहेत आपल्याला, ते सर्व मुद्दे ह्या 2च मुद्द्यांमध्ये पूर्ण डिस्कस होऊन जातात। जसं की फर्स्ट घटनात्मक स्थान, ठीक आहे ना, महाधिवक्त्याचं घटनात्मक स्थान काय आहे आणि महाधिवक्ता कोणते अधिकार पार पाडतात, कोणते कार्य पार पाडत असतात, त्यामधला पहिला मुद्दा आपण डिस्कस करू, घटनात्मक स्थान। आता महाधिवक्ता हे जे पद निर्माण झालेलं आहे हे भारतीय संविधानातील कलम 165 नुसार, ठीक आहे, कलम 165 मध्ये उपकलम 1 त्यामध्ये नियुक्ती दिलेली आहे किंवा महाधिवक्ता ह्या पदाची नियुक्ती कशा प्रकारे केली जाईल। आता याच्यामध्ये असं म्हटलं की महाधिवक्ता ह्या पदाची नियुक्ती राज्यपालाच्या माध्यमातून केली जाईल, ठीक आहे ना, म्हणजे महाधिवक्त्याची नियुक्ती कोण करते, राज्यपाल, ठीक आहे ना। इथे स्पष्टपणे सांगितलं कलम 165 उपकलम 1 मध्ये, यामध्ये असं म्हटलं की उच्च न्यायालय, ठीक आहे, हायकोर्टमध्ये उच्च न्यायालयात न्यायाधीश बनण्याच्या पात्रतेचा व्यक्ती हा महाधिवक्तापदी नियुक्त केला जाईल। किंवा पुन्हा एकदा सांगतो, लक्षात घ्या की कलम 165 उपकलम 1 मध्ये असं सांगितलं की राज्यपाल काय करतील, राज्यपाल उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून नियुक्ती होण्याच्या पात्रतेचा व्यक्ती हा महाधिवक्तापदी नियुक्त करतील। एक्झॅक्टली, म्हणजे असा कोणताही व्यक्ती की जो उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश बनू शकतो या पात्रतेचा व्यक्ती हा महाधिवक्तापदी नियुक्त केला जाईल। कोण नियुक्त करेल तर राज्यपाल। आता राज्यपाल ही नियुक्ती करत असताना राज्यपालाचा तो स्वविवेकाधिकार आहे का तर अजिबात नाही, तर खरं तर राज्यपालांना सल्ला दिलेला असतो, कोणी, चीफ मिनिस्टर, मुख्यमंत्र्यांनी सल्ला दिलेला असतो। मुख्यमंत्र्याच्या सल्ल्याने राज्यपाल काय करतात, महाधिवक्त्याची नियुक्ती करत असतात।
बरोबर आहे. मग महाधिवक्त्याची पात्रता कधीही आपल्याला परीक्षेला पात्रता जर विचारली एक्झाममध्ये तर पात्रता काय असते, तर त्यांची पात्रता ही उच्च न्यायालयाचा न्यायाधीश बनण्याची पात्रता ही त्यांची पात्रता असते. आता खरं जर पाहिलं आपण तर उच्च न्यायालयात न्यायाधीश बनण्याची पात्रता काय असते, ठीक आहे, उच्च न्यायालयात न्यायाधीश बनण्याची पात्रता काय असते. आता उच्च न्यायालयामध्ये जो व्यक्ती न्यायाधीश बनतो त्याची पात्रता एक तर 2 अटी आहेत त्याला. एक तर तो भारताचा नागरिक, ठीक आहे, भारताचा नागरिक असावा, आणि दुसरी अट आहे की त्याने भारताच्या भूक्षेत्रात कोणत्याही न्यायालयामध्ये 10 वर्षे न्यायाधीश म्हणून काम केलेलं असावं, ठीक आहे, 10 वर्ष न्यायाधीश म्हणून काम केलेलं असावं, किंवा मग त्यांनी हायकोर्टमध्ये उच्च न्यायालयात 10 वर्ष, ठीक आहे, 10 वर्ष वकिली केलेली असावी, 10 वर्ष वकिली केलेली असावी, किंवा मग तो राष्ट्रपतींच्या मते तो कायदेपंडित असावा, ठीक आहे, निष्णात कायदेपंडित असावा. अशा प्रकारच्या काही अटी आहेत. मग याच्यापैकी कोणतीही एक अट आणि भारताचा नागरिक असं जर ही जर पात्रता एखाद्या व्यक्तीला असेल तर तो व्यक्ती हायकोर्टमध्ये न्यायाधीश बनण्याच्या पात्रतेचा असतो. आणि जो हायकोर्टमध्ये न्यायाधीश बनण्याच्या पात्रतेचा व्यक्ती आहे त्याची नियुक्ती राज्यपाल काय करतील, महाधिवक्तापदी नियुक्ती करू शकतात. एक्झॅक्टली. आता पुढचा मुद्दा आहे लगेच की कलम 2, एक्झॅक्टली, म्हणजे कलम 165 उपकलम 2, बरोबर आहे. पुढचं जे कलम आहे घटनात्मक स्थान आहे महाधिवक्त्याचं ते म्हणजेच कलम 165 उपकलम 2. त्यामध्ये सांगितलं कार्य. अगदी शॉर्टमध्ये सांगतो कारण की कार्य आपल्याला इथे पुन्हा डिस्कस करायचं आहे. इथे असं म्हटलं कलम 165 उपकलम 2 मध्ये, त्यामध्ये असं सांगितलं की राज्यपाल, संविधान आणि वेगवेगळे कायदे यांनी सोपवलेले सर्व कार्य हे महाधिवक्त्याला पार पाडावे लागतील. म्हणजे राज्यपालाने सोपवलेले, घटनेने सोपवलेले आणि कायद्यानुसार प्राप्त होणारे सर्व कार्य अधिकार हे पार पाडावे लागतील कोणाला, महाधिवक्त्याला. एक्झॅक्टली. त्यानंतर पुढचे कलम आहे घटनात्मक स्थान, त्याच्यामध्ये कलम 165 उपकलम 3, ठीक आहे, कलम 165 उपकलम 3 यामध्ये कार्यकाळ आणि वेतन व भत्ते सांगितलेलं आहे. ठीक आहे. घटनेतील कलम 165 उपकलम 3 मध्ये असं म्हटलं की राज्यपालांची मर्जी असेपर्यंत महाधिवक्ता हे आपल्या पदावर राहू शकतात. म्हणजे फिक्स कार्यकाळ आहे का, ठीक आहे, तर फिक्स कार्यकाळ नाही. जेव्हा मंत्रिमंडळ स्थापन होत असते तेव्हा मंत्रिमंडळ काय करते, म्हणजेच मुख्यमंत्री काय करतात, तर राज्यपालांना त्यांच्या फेवरचा एखादा व्यक्ती महाधिवक्तापदी ते नियुक्त करत असतात. तसा सल्ला राज्यपालांना देतात आणि राज्यपालांनी एकदा का त्या व्यक्तीची नियुक्ती केली की राज्यपालांची मर्जी असेपर्यंत ते पदावर राहू शकतो तो व्यक्ती. पण राज्यपालांची मर्जी म्हणजे खरं तर मुख्यमंत्र्यांची मर्जी असते. जर मुख्यमंत्र्याचा कार्यकाळ संपला किंवा मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळाने जर आपल्या पदाचा राजीनामा दिला तर जनरली हा महाधिवक्ता सुद्धा राजीनामा देत असतो. कारण की नवीन मंत्रिमंडळ आणि नवीन मुख्यमंत्री जेव्हा येतो तेव्हा ते काय करतात, त्यांच्या फेवरचा एखादा व्यक्ती तिथे महाधिवक्तापदी नियुक्त करत असतात. एक्झॅक्टली. परंतु एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू फक्त आपल्याला एवढं लक्षात घ्यायचं की राज्यपालाची मर्जी असेपर्यंत ते पदावर राहू शकतात. राज्यपालांची मर्जी म्हणजे कोणाची मर्जी, मुख्यमंत्र्यांची मर्जी. आता वेतन व भत्ते कोण ठरवते, तर महाधिवक्त्याचं वेतन व भत्ते हे राज्यपाल ठरवत असतात. राज्यपाल. एक्झॅक्टली. म्हणजे राज्यपालांना आवश्यक वाटेल इतकं वेतन व भत्ते हे महाधिवक्त्याला दिले जातात. एक्झॅक्टली. हे झालं एक त्यांचं घटनात्मक स्थान. लक्षात घ्या मित्रांनो, नियुक्ती लक्षात आली आपल्या, बरोबर आहे, पात्रता लक्षात आली, त्यानंतर तिसरा मुद्दा कार्यकाळ लक्षात आला. एक्झॅक्टली. आता पाहू आपण कार्य, की महाधिवक्त्याला कोणते कार्य व अधिकार पार पाडावे लागतात. कार्य व अधिकार जर पाहिला आपण तर एक महत्त्वाचा मोस्ट इम्पॉर्टंट आहे राज्य सरकारला सल्ला देणे. लक्षात घ्या मित्रांनो, राज्य सरकार. आता हे राज्य सरकार म्हणजे कोण, एक्झॅक्टली, राज्य सरकार म्हणजे कोण असते, राज्य सरकार म्हणजे थोडक्यात आपण म्हणून त्याला मंत्रिमंडळ. मंत्रिमंडळ, बरोबर आहे. आणि हे मंत्रिमंडळ कोण असते, तर ज्या पक्षाला विधानसभेमध्ये बहुमत प्राप्त आहे त्या पक्षाचं मंत्रिमंडळ असते, बरोबर आहे. आणि मंत्रिमंडळातले जे सदस्य आहेत तर ते सर्वच्या सर्व सदस्य वेल एज्युकेटेड असतात असं आपल्याला सांगता येत नाही. त्या मंत्रिमंडळातील सदस्यांना कायद्याचं सर्व नॉलेज असेल असं सांगता येत नाही. परंतु जो महाधिवक्ता असतो, महाधिवक्त्याला मात्र कायद्याचं भरपूर नॉलेज असते, कारण की तो व्यक्ती हा उच्च न्यायालयात न्यायाधीश बनण्याच्या पात्रतेचा असतो. म्हणून मग काय होते की कायदेविषयक सल्ला देणे, मंत्रिमंडळातील सदस्यांना फारसं कायद्याचं ज्ञान नसते, म्हणून मग कायद्यासंदर्भात
मंत्रिमंडळाला सल्ला देणं हे मोस्ट इम्पॉर्टंट काम आहे. ठीक आहे, म्हणजे एखाद्या वेळेस काय होते की मंत्रिमंडळ काय करेल, मंत्रिमंडळाला एखादा कायदा करायचा असेल, मग मंत्रिमंडळ काय करेल, त्याचं विधेयक बनवेल. ते विधेयक विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये सादर करेल, म्हणजे विधिमंडळामध्ये. आता ते विधेयक जेव्हा आपण पास करून कायदा बनवू, तो कायदा जर व्यक्तीच्या मूलभूत हक्काचा भंग करत असेल तर तो कायदा फार काळ टिकू शकत नाही. त्या कायद्याविरुद्ध न्यायालयात अपील येते आणि तो कायदा रद्द केला जातो. मग अशा वेळेस त्या कायद्यामध्ये ज्या घटनात्मक अडचणी आहेत, एक्झॅक्टली त्या अडचणी दूर करण्यासंदर्भात मंत्रिमंडळाला सल्ला देणं आवश्यक असते. बरोबर आहे. किंवा एखाद्या कायद्यासंदर्भात जर मंत्रिमंडळाला काही अडचण येत असेल, म्हणजेच राज्य सरकारला काही अडचण येत असेल, तर राज्य सरकार काय करेल, महाधिवक्त्याला त्या अडचणीसंदर्भात सल्ला मागवेल आणि मग अशा वेळेस महाधिवक्ता त्यांना सल्ला देत असतो. हे सर्वात महत्त्वाचं काम. त्याच्यानंतर राज्यपाल जे काम सोपवतील किंवा घटनेमध्ये जे काम सांगितलेलं आहे किंवा वेगवेगळे जे कायदे होत असतात त्या कायद्यांमध्ये जे काम सांगितलेलं आहे ते सर्व कार्य हे महाधिवक्त्याला पार पाडावं लागते. एक्झॅक्टली. त्यानंतर पुढे आहे की राज्य सरकारचा वकील. एक्झॅक्टली, म्हणजे घटक राज्याचा कोणताही खटला जेव्हा सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट किंवा डिस्ट्रिक्ट कोर्ट, कोणताही कोर्ट असू द्या, है ना, कोणत्याही न्यायालयात जर राज्य सरकार विरुद्ध, घटक राज्य सरकार विरुद्ध जर काही खटला सुरू असेल तर त्या खटल्यामध्ये राज्य सरकारची बाजू मांडणे हा अधिकार, हे कार्य आहे महाधिवक्त्याचं. बरोबर आहे. आणि अशी बाजू मांडण्यासाठी महाधिवक्ता देशातल्या कोणत्याही न्यायालयामध्ये जाऊन हजर राहू शकतो आणि सरकारची बाजू मांडू शकत असतो. म्हणूनच याच कार्यामुळे महाधिवक्त्याला आपण घटक राज्याचा वकील असं म्हणत असतो. ठीक आहे ना, कारण की एक प्रकारचं वकील म्हणूनच ते काम करतात. जसं की आता आपण पाहू महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो सुप्रीम कोर्टमध्ये गेलेला आहे. बरोबर आहे. मग आता घटक राज्य सरकार ते आरक्षण कसं टिकेल यासाठी प्रयत्न करेल. मग सुप्रीम कोर्टमध्ये बाजू मांडण्याचं काम हे महाधिवक्त्याचं असेल की राज्य सरकारने दिलेलं मराठा आरक्षण हे कसं घटनात्मक आहे, कायदेशीर आहे. बरोबर आहे. ती बाजू महाधिवक्त्याला काय करावं लागते, राज्य सरकारच्या वतीने तिथे सादर करावी लागते, मांडावी लागते. बरोबर आहे. म्हणून तो राज्य सरकारचा वकील असतो. ठीक आहे. नेक्स्ट आहे की विधिमंडळात हजर राहण्याचा अधिकार हा महाधिवक्त्याला असतो. विधिमंडळात म्हणजे काय, तर विधानसभा आणि विधान परिषद. विधान परिषदेमध्ये जेव्हा कायदे निर्मितीचं काम सुरू असते त्या कायदे निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये महाधिवक्ता सहज सहभागी होऊ शकतो. तो सहभागी होऊ शकतो, त्याच्यामध्ये चर्चा करू शकतो आणि चर्चा करून आपलं मत व्यक्त करू शकतो. एक्झॅक्टली अशा प्रकारे. परंतु इथे काय होईल, अगदी एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू लक्षात ठेवा की विधिमंडळामध्ये तो हजर राहून चर्चा करू शकतो, परंतु कोणत्याही मुद्द्यावर जेव्हा मतदान केलं जाते तेव्हा मात्र हा महाधिवक्ता तिथे मतदान करू शकत नाही, केवळ चर्चेत सहभागी होऊ शकतो. एक्झॅक्टली. त्याच्यानंतर ते जे राज्य विधिमंडळ आहे त्या विधिमंडळाच्या ज्या समित्या असतात त्या समित्यामध्ये सुद्धा हजर राहू शकतो. ठीक आहे. म्हणजे एखादी समिती असेल, त्या समितीमध्ये विशिष्ट चर्चा सुरू असेल, त्या चर्चेमध्ये महाधिवक्ता सहभागी होऊ शकतो. बरोबर आहे. परंतु तिथे सुद्धा तो मतदान करू शकत नाही. इवन या विधिमंडळाचे जे सदस्य असतात, जे आमदार असतात, त्या आमदारांना जेवढेही विशेषाधिकार प्राप्त होतात ते सर्व विशेषाधिकार महाधिवक्त्याला प्राप्त होत असतात. एक्झॅक्टली. म्हणजे जे आपण अधिकार म्हटलं तर विधानसभा आणि विधान परिषदेच्या सदस्यांना जेवढेही विशेषाधिकार प्राप्त होतात ते सर्व विशेषाधिकार महाधिवक्त्याला प्राप्त होत असतात. एक्झॅक्टली. त्यानंतर पुढचा मुद्दा असा आहे मोस्ट इम्पॉर्टंट की महाधिवक्ता जसं की तो राज्य सरकारचा वकील असतो. ठीक आहे. आता राज्य सरकारचा वकील म्हणून काम करत असताना तो खाजगी वकिली करू शकतो का, हा एक मोठा प्रश्न आहे. बरोबर आहे. कारण की ज्या व्यक्तीची नियुक्ती महाधिवक्तापदी केली की तो झाला राज्य सरकारचा एक प्रकारचा वकील, मग त्याला जर एखादी खाजगी केस आली तर तो घेऊ शकतो का, तर डेफिनेटली तो केस घेऊ शकतो. बरोबर आहे. परंतु अशी केस घेण्यापूर्वी त्याला राज्य सरकारला एकदा इन्फॉर्म करावं लागते किंवा विशिष्ट दिवशी अशी विशिष्ट केस आहे आणि ती केस मी घ्यावी का, परमिशन घेणं आवश्यक आहे. ठीक आहे. कारण की होऊ शकते त्या दिवशी राज्य सरकारचा एखादा खटला असेल. म्हणून मग इथे मुद्दा असा येतो की महाधिवक्ता खाजगी वकिली म्हणून काम करू शकतो का, खाजगी वकिली घेऊ शकतो का, तर डेफिनेटली तो खाजगी वकिली घेऊ शकतो.
एक्झॅक्टली. तर अशा प्रकारे मित्रांनो लक्षात घ्या की महाधिवक्ता हे जे पद आहे त्या पदाचे अधिकार व कार्य आणि त्यांची घटनात्मक जे स्थान आहे हे घटनात्मक स्थान. ठीक आहे. अपेक्षा आहे हे तुम्हाला समजलं असेल आणि एवढं डिस्कशन पुरेसं आहे आपल्या एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू. ठीक आहे. आता जो एक मुद्दा आहे की सध्याचे महाधिवक्ता कोण आहेत, बरोबर, महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत. अगदी क्लास 3च्या पेपरमध्ये वगैरे हे प्रश्न विचारले जातात की महाराष्ट्राचा महाधिवक्ता कोण आहे. ठीक आहे. तर आता महाराष्ट्राचा महाधिवक्ता कोण आहे हे मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवायचं आहे. आता शक्यतो PSI किंवा राज्यसेवेला आता असा प्रश्न विचारत नाहीत, पण जर विचारला तर मग प्रश्न कसा विचारतील, तर मग कदाचित ते गेल्या जे शेवटचे 4-5 महाधिवक्ता आहेत तर ते 4-5 महाधिवक्त्याचे नावं देऊ शकतात आणि त्यांचा कालानुक्रमे क्रम लावा असं मात्र MPSC मध्ये म्हणू शकतात. त्यामुळे जर तुम्हाला जमलं आणि शक्य झालं तर किमान शेवटचे 5 महाधिवक्ता जे आहेत तर त्या 5ही महाधिवक्त्यांची नावं क्रमानुसार मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवू शकता किंवा कमेंट सेक्शनमध्ये तसं तुम्ही द्या. नावं मीही तुम्हाला सांगू शकतो, परंतु एवढी मेहनत तुम्ही स्वतः करा. आणि नावं पुढे काय होतात, बदलतात. मी जे लेक्चर आता घेतलेलं आहे हे मात्र कधीही ही इन्फॉर्मेशन चिरकाळ टिकणारी म्हणजे जास्त काळासाठी टिकणारी आहे, याच्यामध्ये फारसा बदल होणार नाही. त्यामुळे मी कोणतंही नाव सांगत नाही, ते तुमची जबाबदारी आहे. स्वतः त्या संदर्भात प्रिपेअर करा, अपडेट करा आणि शेवटचे 5 जे महान्यायवादी आहेत त्यांची नावं मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. भेटूया मित्रांनो पुढच्या लेक्चरमध्ये. पुढचं जे लेक्चर आहे, पुढचं लेक्चर आपण पाहू न्यायव्यवस्था. एक्झॅक्टली. कारण की आपण जी संसदीय शासन व्यवस्था पाहत आहोत त्याच्यामध्ये केंद्रीय कायदेमंडळ आणि घटक राज्याचं कायदेमंडळ दोन्हीही संपले. त्यानंतर केंद्रीय कार्यकारी मंडळ आणि राज्य कार्यकारी मंडळ तेही संपलं. आता राहिलं फक्त आपलं एकच पॉईंट, तो म्हणजे न्यायमंडळ. पुढच्या लेक्चरपासून आपण न्यायमंडळ डिस्कस करायला सुरुवात करू. तोपर्यंत तुम्ही मागचे हे पूर्ण लेक्चर जे आहेत याचं रिव्हिजन करत राहा, स्वतःच्या नोट्स तयार करा आणि येणाऱ्या परीक्षेसाठी चांगल्या प्रकारे तयार व्हा. अपेक्षा आहे आपण ही जी लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे याचा तुम्हाला निश्चितच फायदा होत असेल. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. जय हिंद, जय भारत.